भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आजच्या दिवशी 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतीय संविधान तयार केले होते. या दिवसाचे स्मरण म्हणून संविधान दिन साजरा करण्यात येतो. चंद्रपुरात शनिवारी रिपब्लिकन पक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शतकोत्तर जयंती महोत्सव समितीतर्फे संविधान दिनाचे औचित्य साधून संविधान सन्मान रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हाधिकारी विनय गौडा यांच्या उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून संविधानाचे वाचन करण्यात आले. यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर येथून संविधान सन्मान रॅली काढण्यात आली. या रॅलीला जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी हिरवी झेंडी दाखवून रॅलीला सुरुवात करण्यात आली. ही रॅली जयंत टॉकीज चौक जटपुरा गेटला वळसा घालून कस्तुरबा मार्गाने गिरणार चौक गांधी चौक येथून बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ प्रबोधन सभेत रूपांतर झाले. यावेळी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, प्रवीण खोब्रागडे, प्रतीक डोरलीकर, सुलभ खोब्रागडे यांच्यासह शेकडो नागरिक या संविधान सन्मान रॅलीत सहभागी झाले होते. या रॅलीत नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. आज संविधान दिवस जे आम्ही साजरा करत आहोत 26 नोव्हेंबर या दिवशी आपला भारताचं संविधान 1949 वर्षी आपला पूर्ण भारतवासियांना मिळाला. या दिवसाच्या या गोष्टीच्या निमित्त आज सर्वांनी संविधानच्या आणि त्याच्यामध्ये असलेल्या सर्व गोष्टींचे स्मरण करणे आणि त्याच्या पालन करण्याची आवश्यकता आहे. मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी पण आजच्या दिनाच्या निमित्ताने संविधानच्या जो व्हॅल्यूज आहे त्याच्या वाचन करावे आणि त्याच्या पालन त्यांनी त्यांच्या जीवनात करावे. सर्व आजच्या दिवशी प्रतिज्ञा घेऊ की आम्ही संविधानाचे पालन करू आणि आमच्या संविधानाचं निष्ठेने आणि पूर्ण सर्व एक भावनेने त्याचं पालन करून आम्ही ज्या संविधानाला अपेक्षित आहे संविधानाला जी घटना अपेक्षित आहे ती राबवण्याचा या ठिकाणी संकल्प करूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्व जनतेसाठी संविधान दिलेलं आहे. कोणी लहान नाही, कोणी मोठं नाही, सर्वांना समानता असं सर्व समान असं संविधान दिलं आहे. हे संविधान सर्व जनतेनी त्याचं पालन केलं तर संविधान खरंच म्हणजे सर्वांपर्यंत पोहोचू शकते. पण सरकारने याचं तंतोतंत पालन केलं तर कोणीच म्हणजे कोणत्याच अडी अडचणी येणार नाही. सरकारने याचं तंतोतंत पालन करावं. आज 26 नोव्हेंबर संविधान सन्मान दिनाप्रित्यर्थ दरवर्षीप्रमाणे चंद्रपुरात संविधान सन्मान रॅली व प्रबोधन सभेचे आयोजन करण्यात आलेले आहे. संविधान दिनाप्रित्यर्थ सर्वांना मी सर्वप्रथम शुभेच्छा देतो. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाची जे लिखाण झाल्यावर राजेंद्र प्रसाद जे भारताचे राष्ट्रपती होते त्यांच्याकडे सुपूर्द केली होती आणि 26 नोव्हेंबरला ते अंमलात आणण्यात 26 जनवरीला अंमलात आणण्यात गेली होती. त्याच दिनाचे औचित्य साधून आज आपण सर्वत्र संपूर्ण भारतामध्ये हा दिवस उत्साहात साजरा करण्यात येतो.